तर आता बातमी आहे राजकीय आखाड्यातून। लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता कोणत्याही क्षणी जाहीर होईल असं आता बोललं जात आहे आणि त्यामुळे इच्छुकांची भाऊगर्दी सध्या यानिमित्तानं अधिकच वाढलेली आहे। सुवर्ण त्रिकोणातील महत्वाचं शहर आणि मुंबईची परसबाग म्हणून बिरुद मिरवणाऱ्या नाशिकमधील नाशिक लोकसभेचा आता आपण आढावा घेणार आहोत। खासदार होण्यासाठी कुणी कुणी कंबर कसलेली आहे आणि कोण कोण गुडघ्याला बाशिंग बांधून खासदार होऊ पाहत आहे, राजकीय पारावरील चर्चा नेमकी आहे तरी काय, पाहुयात पुढारी न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट। रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं तपोभूमी असलेल्या नाशिकला राजकीय महत्व आलं। पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरेंचे काळाराम मंदिर दर्शनाचे दौरे चांगलेच गाजले। त्याचबरोबर मराठा समाजाच्या कुणबी आरक्षणाला विरोध करणाऱ्या छगन भुजबळांमुळेही नाशिक चर्चेत राहिलंय। अशात शिंदेच्या शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे यांना नाशिकमधून लोकसभेला पुन्हा संधी मिळणार का असा प्रश्न विचारण्यात येतोय। नाशिक लोकसभा निवडणुकीत महायुती आणि मवियाकडून कुणाला संधी मिळणार याची चर्चा सुरू झाली। सलग दोन वेळा खासदारकी भूषवणाऱ्या हेमंत गोडसे यांना पुन्हा संधी मिळणार का याची उत्सुकता आहे। सध्या शिंदेच्या शिवसेनेत गोडसे असले तरी कामगिरी असमाधानकारक असल्यानं त्यांना पुन्हा संधी मिळणार नाही अशी चर्चा आहे। ही जागा महायुतीत भाजपकडे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते। भाजपकडून अनेक जण उत्सुक आहेत। नितीन ठाकरे हे वकील आणि शिक्षण क्षेत्रातील मोठं नाव आहे, MVP चे सरचिटणीस आहेत। भाजपकडून इच्छुकांच्या यादीत त्यांचं नाव आहे। आध्यात्मिक आणि आरोग्य क्षेत्रात कार्यरत असलेले स्वामी कंठानंद यांचीही भाजपकडून लढण्याबाबत चर्चा आहे। राज्यात जय बाबाजी परंपरा असणारे जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी शांतिगिरी महाराज हेही नाशिक मधून भाजपच्या तिकिटावर लढण्यास इच्छुक आहेत। यापूर्वी शांतिगिरी महाराज संभाजीनगर येथून निवडणूक लढले आहेत, तिथे त्यांचा पराभव झाला होता। दिनकर पाटील हे माजी सभागृह नेते आहेत, यापूर्वी भुजबळांच्या विरोधात भूमिका घेत 2014 बसपाकडून निवडणूक लढले होते, यावेळी ते भाजपाकडून इच्छुक आहेत। माजी खासदार देवीदास पिंगळे यांचे बंधू गोकुळ पिंगळे हेही इच्छुक आहेत। त्यांची सध्या शरद पवारांशी जवळीक आहे, तिकीट मिळालं तर भाजपकडूनही निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत। अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते समीर भुजबळ यांचंही नाव महायुतीकडून चर्चेत आहे। उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विजय करंजकर यांच्या नावाचीही चर्चा आहे। उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकनिष्ठ अशी त्यांची ओळख आहे। ठाकरेंच्या शिवसेनेकडून करंजकरांची उमेदवारी निश्चित मानण्यात येते। भाजपकडून नाशिकची जागा घेऊन त्या बदल्यात धुळ्याची जागा देण्याच्या हालचाली सुरू आहेत। अशा स्थितीत समीर भुजबळ भाजपकडून खासदारकीचे उमेदवार असण्याची शक्यता नाकारता येत नाही। ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारी विरोधात भाजप अशी थेट लढत होण्याची शक्यता आहे। हेमंत गोडसे याही स्थितीत उमेदवारी आपल्यालाच मिळेल असं सांगतायत, तर भाजपातील काही इच्छुकही आशावादी आहेत। अनेक मुद्दे आहेत का मला असं वाटतं का, आणि निवडणुका ह्या तुमच्या संपर्कात, तुमचे विकास कामं, तुमचा स्वभाव, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये काउंट केले जातात आणि म्हणून मग जनता ठरवते। एकदा पदवीधर मतदारसंघाची पोटनिवडणूक पण मी लढवलेली आहे, त्याच्यामुळे सार्वजनिक निवडणुकीचाही सुद्धा अनुभव आहे, त्यामुळे कामाची आवड आहे आणि जर नवीन संधी मिळाली तर त्या संधीचं नक्कीच सोनं केल्याशिवाय मी राहणार। असा एक आमचा एक संकल्प झालेला आहे, निवडणूक अशा सगळ्या पद्धतीने लढवायची आणि जिंकायची सुद्धा। आतापर्यंत अशा निवडणूक झाली नसेल आणि त्या अनुषंगाने सर्व भक्त परिवार आमचा या ठिकाणी कामाला लागलेला आहे। नाशिककरांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या इच्छा आकांक्षा माझ्या माध्यमातून पूर्ण व्हाव्या यासाठी मी समर्पित आहे। माझं जगणं नाशिकसाठी आणि माझं मरणं नाशिकसाठी, स्वतःसाठी काहीच नाही, नाशिकसाठी सर्व काही। दुसरीकडे महाविकास आघाडीत या जागेसाठी ठाकरेंच्या शिवसेनेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चुरस आहे। ठाकरेंची शिवसेना या जागेसाठी अधिक आग्रही असल्याचं मानण्यात येत आहे। प्रत्येक निवडणुकीचं प्रत्येक काम आम्ही स्वतःच जबाबदारीने पार पाडत होतो, त्याच्यामुळे कुठं काय जबाबदारी पार पाडावी लागणार आहे, जनतेचे सगळे हे दुवे बद्दुवे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत असले नाही। आम्ही निवडणूक आपल्याला काय केव्हाही कुठल्याही अर्ध्या रात्री निवडणूक लागली तरी आम्ही सज्ज आहोत।
आम्हाला जे काही चान्स मिळणार त्याच्यामध्ये आम्ही पूर्णतः नागरिकांचं समाधान होईल. नोकरी जो विषय असेल त्याच्यात आपण कशा पद्धतीने आय टी पार्कमध्ये जे काही युवक असतील त्यांना कसं प्राधान्य देता येईल, त्याच्यामुळे ह्या अनेक समस्या आहे. याच्याकडे सर्वांनी कशा पद्धतीने दुर्लक्ष केलं हे ते आम्ही वेधण्याचा प्रयत्न आम्ही पूर्णतः करू. 2019 लोकसभा निवडणुकीत मोदी लाट, भाजपाची यंत्रणा आणि सहज संपर्क या कारणांमुळे हेमंत गोडसेंना विजय सोपा झाला. भुजबळांच्या विरोधात असलेलं जातीचं राजकारणही चर्चेत होतं. आता मात्र भुजबळ महायुतीत आलेले आहेत. नाशिक मतदारसंघाचं गणित नेमकं काय आहे हे पाहूयात. लोकसभा मतदारसंघात सिन्नर, देवळाली, नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, इगतपुरी असे मतदारसंघ आहेत. 2019 लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या हेमंत गोडसेंना जवळपास 5,63,599 मतं मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसच्या समीर भुजबळ यांना 2,71,395 इतकी मतं मिळाली होती. अपक्ष निवडणूक लढवणाऱ्या माणिकराव कोकाटे यांना 1,34,527 मतं मिळाली होती. नाशिक शहर परिसरातील 3 मतदारसंघ भाजपकडे तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे सिन्नर आणि देवळाली हे मतदारसंघ आहेत. इगतपुरीत काँग्रेसचे हिरामण खोसकर आमदार आहेत. महायुतीकडे 5 आणि मवियाकडे 1 विधानसभा मतदारसंघ आहे. आमदार माणिकराव कोकाटे, देवयानी फरांदे, सीमा हिरे, हिरामण खोसकर आणि खासदारांमध्ये अंतर्गत धुसफूस असल्याचं सांगण्यात येतं. बदललेल्या राजकीय गणितात मतदारसंघात एकमेकांच्या विरोधात असलेले हेमंत गोडसे आणि छगन भुजबळ हे दोन्ही नेते आता महायुतीत एकत्र आले आहेत. देवीदास पिंगळे, माणिकराव कोकाटे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. कोंडाजी आव्हाड हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत तर अजय बोरस्ते शिंदेंच्या शिवसेनेत आहेत. वंचितनं गेल्या लोकसभा निवडणुकीत 1,00,000 मतं घेतली होती. यावेळी वंचितचा मवियाला किती फायदा होणार हेही पाहावं लागणार आहे. पुढारी न्यूजनं केलेल्या महाराष्ट्राच्या महासर्वेत नाशिकच्या मतदारसंघात काय अंदाज होता हेही पाहूयात. राज्यात बदललेल्या सत्ता समीकरणात नाशिक मतदारसंघातील संघर्ष चुरशीचा होणार हे नक्की आहे. उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होईपर्यंत बऱ्याच घडामोडी होण्याची शक्यता आहे. महायुती आणि मविया कुणाला रिंगणात उतरवणार यावर पुढच्या बाबी ठरतील. किरण ताजणे, पुढारी न्यूज, नाशिक.